हॅलो स्टुडंट्स, आज आपण कॅपिटल मार्केट युनिट नंबर 1 त्यामधील एक सब कॉम्पोनंट कॅपिटल मार्केट इन्स्ट्रुमेंट्स म्हणजे भांडवल बाजारातील साधने या मुद्द्यावर डिस्कशन करणार आहोत. व्हॉट मीन बाय instruments? Generally, instruments sometimes in capital market it is also called as securities. प्रतिभूती असा शब्द याला वापरला जात असतो. सो इन्स्ट्रुमेंट्स और सिक्युरिटीज मीन्स इट इज अ डॉक्युमेंट. जनरली इट इज एक प्रकारचं काय असतं हे डॉक्युमेंट थ्रू विच कॅपिटल प्रोव्हाइडिंग दॅट मीन्स कॅपिटल लेंडिंग अँड बॉरोइंग्स इज पॉसिबल. म्हणजे भांडवल पुरवठा, भांडवल उपलब्ध करून देणं आणि भांडवल प्राप्त करणं त्याच्यासाठी जे साधन एक प्रकारचं लिखित स्वरूपात हे साधन असतं त्याला इथे काय म्हटलं जात असतं, इन्स्ट्रुमेंट्स असं म्हटलं जात असतं. जसं स्टॉक कमोडिटी मार्केटमध्ये कमोडिटी म्हणजे वस्तू हे काय असतं साधन मानलं जात असतं. म्हणजे वस्तू ताब्यात घेतली जाते परचेस स्वरूपात आणि पेमेंट केलं जात असतं. सो कॅपिटल मार्केटमधली ही इन्स्ट्रुमेंट्स कोणती आहेत, साधनं आहेत कोणती, त्याची चर्चा करायची आहे. थ्रू विच कॅपिटल लेंडिंग दॅट मीन्स प्रोव्हाइडिंग अँड कॅपिटल रेझिंग दॅट मीन्स बॉरिंग्स इज पॉसिबल. सो फर्स्ट इन्स्ट्रुमेंट आहे इक्विटी इन्स्ट्रुमेंट्स, कॉमन स्टॉक असं पण त्याला म्हटलं जातं. देन डेप्ट इन्स्ट्रुमेंट हे पॉप्युलर इन्स्ट्रुमेंट्स आहेत. देन इन्शुरन्स इन्स्ट्रुमेंट्स, हायब्रिड इन्स्ट्रुमेंट्स म्हणजे इक्विटी आणि डेप्ट इन्स्ट्रुमेंट्सचं एक कॉम्बिनेशन, हायब्रिड इन्स्ट्रुमेंट्स आणि डेरिव्हेटिव्ह्ज हा एक अलीकडच्या काळातील महत्वाचा भाग इन्स्ट्रुमेंट म्हणून विचारात घेतला जात असतो. त्यामध्ये फ्युचर कॉन्ट्रॅक्ट, फॉरवर्ड कॉन्ट्रॅक्ट, ऑप्शन्स आणि स्वॅप्स. तर हे डेरिव्हेटिव्ह्ज आपल्याला सेपरेट काय आहे प्रकरण आहे युनिट मध्ये आपल्याला याचा अभ्यास करायचा आहेच. डेरिव्हेटिव्ह म्हणून एक युनिट आहे, त्यावेळेला आपण फ्युचर फॉरवर्ड हे विचारात घेऊच. सो प्रथम हे जे इक्विटी इन्स्ट्रुमेंट आहे ते समजून घेऊया. व्हॉट मीन बाय इक्विटी एटसेट्रा. इक्विटी इज युज्ड इन अकाउंटिंग इन सेव्हरल वेज. अकाउंटिंग सिस्टीम मध्ये वेगवेगळ्या मार्गानं वेगवेगळ्या कारणासाठी वेगवेगळ्या पद्धतीनं हा शब्द वापरला जात असतो, वेगवेगळ्या हेतून हा शब्द वापरला जात असतो. ऑफन द वर्ड इक्विटी जनरली काय आहे या शब्दाचा अर्थ, युज्ड व्हेन रेफरिंग टू अन ओनरशिप इंटरेस्ट इन बिझनेस. सिंपल इक्विटीचं मिनिंग आहे जो ओनरशिप इंटरेस्ट आहे व्यवसाय संस्थेमधला एखाद्या व्यक्तीचा, म्हणजे मालकी हक्क जो आहे, मालकी हित जे आहे त्याच्याशी संबंधित हा काय आहे इक्विटी शब्द वापरला जात असतो. ओके. एक्झाम्पल्स इन्क्लूड स्टॉक होल्डर्स इक्विटी अँड ओनर्स इक्विटी. आणि त्यामध्ये कुणाचा समावेश होत असतो, स्टॉक होल्डर्स और ओनर्स इक्विटी असं म्हटलं जात असते. त्यामुळे आतापर्यंत आपण इक्विटी शेअर्स हा शब्द वापरत असतो. मग इक्विटीचा अर्थ काय, इट इज अ वर्ड विच इज युज्ड टू ओनरशिप इंटरेस्ट इन अ बिझनेस. दॅट मीन्स पर्टिक्युलर पर्सन्स ओनरशिप इंटरेस्ट इन अ पर्टिक्युलर बिझनेस. That means generally company. Okay. In the capital market, equity is used as a source of finance. And capital market मध्ये एक source of finance म्हणून हा एक popular काय आहे source आहे. Okay. When the company wants to raise funds, it can be issue common stock and preference shares. So company ज्यावेळेस इथं फंड रेज करू इच्छिते, म्हणजे भांडवल उभारणी करण्याची कंपनीची ज्यावेळेस इथे इच्छा असते त्यावेळेला कंपनी काय करते, कॉमन स्टॉक ॲज वेल ॲज प्रेफरन्स शेअर्स इथे इश्यू केले जात असतात. त्यामुळे इक्विटीमध्ये दोन इन्स्ट्रुमेंट्स येतात. एक कॉमन स्टॉक, जनरली इट इज कॉल्ड ॲज इक्विटी शेअर्स इन अवर लँग्वेज अँड प्रेफरन्स शेअर्स. सो द मेन टाइप्स ऑफ इक्विटी आर, इक्विटीचे किती प्रकार आहेत. कॉमन स्टॉक, अ सिक्युरिटी दॅट रिप्रेझेंट ओनरशिप इन कॉर्पोरेशन. म्हणजे कॉर्पोरेशन मधली जी काय ओनरशिप आहे ती ओनरशिप दाखवून देणारी जी सिक्युरिटी आहे, एक प्रतिभूती, त्याला काय म्हटलं जातं, कॉमन स्टॉक असं म्हटलं जात असते. स्टॉकचा मी अर्थ याच्या अगोदर पण सांगितलेला आहे. जनरली इट इज अ अमाउंट ऑफ फुल्ली पेड इक्विटी शेअर्स. वेन द कंपनी इश्यू कॉमन स्टॉक दे गिव्ज शेअर होल्डर्स टू ओन सम पार्ट ऑफ कंपनीज ओनरशिप. ज्यावेळेस इथं कंपनी कॉमन स्टॉक इश्यू करते त्यावेळेस जे लोक हे कॉमन स्टॉक धारण करतात, शेअर होल्डर त्याला म्हटलं जातं, त्यांना काय केलं जात असतं, ओन सम पार्ट ऑफ कंपनीज ओनरशिप. म्हणजे कंपनीच्या ओनरशिप मधला काही भाग त्यांना इथं काय केला जात असतो, दिला जात असतो, इश्यू केला जात असतो. असा साधारणपणे कॉमन स्टॉकचा अर्थ आहे. होल्डर्स ऑफ कॉमन स्टॉक एक्झरसाइज कंट्रोल बाय इलेक्टिंग बोर्ड ऑफ डायरेक्टर अँड वोटिंग ऑन कॉर्पोरेट पॉलिसी. सो
हे जे होल्डर्स आहेत कॉमन स्टॉक ज्यांनी धारण केलेला आहे त्यांचा जे बोर्ड ऑफ डायरेक्टर्स आहेत ते इलेक्ट करण्याचा त्यांना काय असतो अधिकार असतो आणि ज्या कॉर्पोरेट पॉलिसीज आहेत त्याच्यावर सुद्धा ते काय करू शकतात तिथं वोटिंग करू शकतात. म्हणजे थोडक्यात काय वोटिंग राईट या कॉमन स्टॉक होल्डरना असतो. इन द इव्हेंट ऑफ लिक्विडेशन ज्याची कंपनी काय होत असते लिक्विडेट होत असते. कॉमन स्टॉक होल्डर हॅव राईट टू अ कंपनीज असेट्स ओनली आफ्टर बॉन्ड होल्डर प्रेफर्ड होल्डर अँड डेप्ट होल्डर्स हॅव बीन पेड इन फुल. म्हणजे ॲट द टाइम ऑफ लिक्विडेशन म्हणजे कंपनी ज्यावेळेस बंद पडेल बंद होईल त्यावेळेला हे जे कॉमन स्टॉक होल्डर आहेत त्यांना कंपनीच्या असेट्समध्ये अधिकार कधी मिळतो तर जनरली बॉन्ड होल्डरचं पेमेंट प्रेफरन्स शेअर होल्डरचं पेमेंट आणि अदर जे डेप्ट होल्डर आहेत क्रेडिटर्सचं सगळं पेमेंट झाल्याशिवाय या कॉमन स्टॉक होल्डरना कंपनीच्या असेट्समधला इथं वाटा मिळत नाही. इफ द कंपनी गोज बँकरप्ट आता जर समजा कंपनी बँकरप्ट झाली म्हणजे दिवाळखोर झाली the common stockholders will not receive their money until the creditors and preference shareholders have received their respective shares of the leftover assets. ज्यावेळेस कंपनी दिवाळखोर होते त्यावेळेस कॉमन स्टॉक होल्डरना कधी पैसे मिळतात जनरली क्रेडिटर्स आणि प्रेफरन्स शेअर होल्डरचे जोपर्यंत तिथं पैसे मिळत नाहीत दिले जात नाहीत तोपर्यंत या कॉमन स्टॉक होल्डरला इथं असेटमध्ये वाटा मागता येत नाही. म्हणजे थोडक्यात काय त्यांना त्यांचे पैसे मिळत नाहीत. दिस मेक्स कॉमन स्टॉक रिस्कियर than debt or preferred shares. The upside to common shares is that they usually outperform bonds and preferred shares in long run. थोडक्यात काय आहे की जनरली कॉमन स्टॉक त्यामुळे काय मानला जातो प्रेफरन्स शेअर्सच्या तुलनेनं रिस्कियर मानला जातो. जे अदर डेप्ट इन्स्ट्रुमेंट्स आहेत डिबेंचर बॉन्ड्स त्याच्या तुलनेनं कॉमन स्टॉक काय मानला जातो म्हणजे थोडक्यात इक्विटी शेअर्स हे धोकादायक गुंतवणूकदाराच्या दृष्टीनं किंवा ज्याने ते भांडवल बॉरो केलेलं आहे त्यांच्या दृष्टीने सुद्धा हे काय मानलं जातं रिस्की मानलं जात असतं. नेक्स्ट आहे प्रेफरन्स शेअर्स. ओके द होल्डर्स ऑफ प्रेफरन्स शेअर्स ऑल्सो ओन सम पर्सेंटेज ऑफ कंपनी बट कॅनॉट पार्टिसिपेट इन द एनिथिंग ऑफ द कंपनी. म्हणजे हे सुद्धा कंपनीचे ओनर्स आहेत एका प्रमाणात सम पर्सेंटेज परंतु कॅनॉट पार्टिसिपेट इन एनिथिंग ऑफ द कंपनी. म्हणजे कंपनीच्या महत्वाच्या ज्या पॉलिसीज आहेत निर्णय घेतले जात असतात व्यवस्थापन असतं त्यामध्ये या प्रेफरन्स शेअर होल्डरना इथं पार्टिसिपेट होता येत नाही. सो होल्डर्स ऑफ प्रेफरन्स शेअर्स हॅज द क्लेम ऑफ द कंपनी असेट्स अँड अर्निंग ऑफ द कंपनी. यांना कंपनीच्या ज्या असेट्स आहेत कंपनीचं जे अर्निंग आहे त्यामध्ये यांना काय असतं वाटा असतो. एक स्पेसिफिक दरानं एक निश्चित दरानं फिक्स्ड एक रेट असतो त्या दरानं यांना त्यामध्ये कंपनीच्या मालमत्तेमध्ये काय असतो इथं शेअर त्याचा असतो. नॉर्मली ॲज द फर्स्ट प्रायोरिटी ऑफ इफ देअर इज एनी डिव्हिडंड पेमेंट दॅन कॉमन स्टॉक होल्डर. तर फर्स्ट प्रायोरिटी यांना काय असते तर जे कॉमन स्टॉक होल्डर आहेत म्हणजे इक्विटी शेअर होल्डर आहेत त्यांना डिव्हिडंड देण्याच्या अगोदर यांना प्रायोरिटीनं म्हणजे प्रायोरिटी अग्रहक्क या प्रेफरन्स शेअर होल्डरना डिव्हिडंड देण्याच्या बाबतीमध्ये असतो. द मेन बेनिफिट टू ओइंग प्रेफरन्स शेअर आर दॅट द इन्व्हेस्टर हॅज अ ग्रेटर क्लेम ऑन द कंपनीज असेट्स दॅन कॉमन स्टॉक होल्डर. म्हणजे कंपनीचे जे असेट्स आहेत त्यावर कॉमन स्टॉक होल्डरच्या तुलनेनं किंवा अगोदर कुणाचा हक्क असतो या प्रेफरन्स शेअर होल्डरचा असतो. ओके म्हणजे प्रेफरन्स कॉमन स्टॉक होल्डरच्या अगोदर असेट्समध्ये कंपनीच्या असेट्समध्ये कुणाचा असतो या प्रेफरन्स शेअर होल्डरचा असतो. सो हे जे प्रेफरन्स शेअर्स आहेत किंवा प्रेफर्ड शेअर्स असं म्हटलं जातं तर काय पहा प्रेफर्ड शेअर होल्डर ऑलवेज रिसिव्ह देअर डिव्हिडंड फर्स्ट अँड द इव्हेंट कंपनी गोज बँकरप्ट प्रेफर्ड शेअर होल्डर आर पेड ऑफ बिफोर कॉमन स्टॉक होल्डर. म्हणजे आतापर्यंत आपण जो अर्थ बघितलेला आहे फायनान्समध्ये वगैरे सेम फक्त वेगळ्या शब्दामध्ये सांगितलेलं आहे. काय आहे की कंपनी ज्यावेळेस इथं बँकरप्टमध्ये जात असते किंवा कंपनी ज्यावेळेस इथं लिक्विडेशन कंपनीचं होत असतं त्यावेळेला यांना डिव्हिडंड पहिल्यांदा डिव्हिडंड दिला जातो अगोदर यांचा आणि त्यांचं जे काय कॅपिटल पेमेंट आहे ते पेमेंट दिलं जात असतं. कोणाच्या अगोदर बिफोर कॉमन स्टॉक होल्डर पेड ऑफ बिफोर कॉमन स्टॉक होल्डर म्हणजे कॉमन स्टॉक होल्डरना पेमेंट करण्याच्या अगोदर त्यांना पेमेंट दिलं जात असतं. इन जनरल देर आर 4 डिफरंट टाइप्स ऑफ प्रेफर्ड स्टॉक आणि सर्वसाधारणपणे प्रेफर्ड स्टॉक 3 किंवा 4 प्रकारचे असतात. जनरली 4 प्रकारचे असतात. एक क्युम्युलेटिव्ह प्रेफर्ड स्टॉक म्हणजे क्युम्युलेटिव्ह प्रेफरन्स शेअर्स, नॉन क्युम्युलेटिव्ह प्रेफर्ड स्टॉक म्हणजे नॉन क्युम्युलेटिव्ह अपरिवर्तनीय अग्रहक्क भाग, पार्टिसिपेटिंग प्रेफर्ड स्टॉक म्हणजे समावेश किंवा प्रेफर्ड स्टॉक आणि कन्व्हर्टिबल म्हणजे परिवर्तनीय प्रेफर्ड स्टॉक.
ओके, अशा 4 प्रकारचे हे प्रेफर्ड स्टॉक म्हणजेच प्रेफरन्स शेअर्स असतात. सो क्युम्युलेटिव्हचा अर्थ काय आहे पहा. अ प्रेफर्ड स्टॉक विल टिपिकली हॅव अ फिक्स्ड डिव्हिडंड इट बेस्ड ऑन पर व्हॅल्यू ऑफ द स्टॉक. म्हणजे प्रत्येक शेअर मागं एक फिक्स्ड जो आहे तो डिव्हिडंड इथं त्यांना पे करायचा असतो. द डिव्हिडंड युजली इज पेड आउट ऑफ सेट ऑफ इंटरवल युजली क्वार्टरली टू प्रेफर्ड स्टॉक. एका वर्षाच्या पिरियड नंतर हा डिव्हिडंड दिला जात असतो. क्वार्टरली म्हणजे 3 महिन्यातून एकदा हा डिव्हिडंड दिला जात असतो. इफ अ कंपनी रन्स इनटू सम फायनान्शियल प्रॉब्लेम्स and is unable to meet all its obligations, it will likely suspend its dividend payments and focus on paying the business specific expenses. If company gets through the trouble and starts paying out dividends again, it will first have to pay back all the dividends that are owed to preferred shareholder. म्हणजे थोडक्यात काय, कंपनी जर फायनान्शियल प्रॉब्लेममध्ये असेल आणि कंपनी त्यांच्या ज्या काय फायनान्शियल ऑब्लिगेशन्स आहेत त्या जर इथं पे करण्यास अनेबल म्हणजे अपात्र असेल, म्हणजे क्षमता नसेल त्याची, तर अशा वेळेला डिव्हिडंड काय केला जातो, हा तात्पुरता सस्पेंड केला जातो, म्हणजे डिव्हिडंड दिला जात नाही. ओके. बट इफ द कंपनी गेट्स थ्रू ट्रबल अँड स्टार्ट्स पेइंग आउट डिव्हिडंड, आणि कंपनी त्या ट्रबलमधून त्या आर्थिक संकटामधून बाहेर पडल्यानंतर ज्यावेळेस ते डिव्हिडंड पे करू शकते, पे करायला सुरुवात करते, त्यावेळेला मात्र इट विल फर्स्ट हॅव टू पे बॅक ऑल द डिव्हिडंड्स दॅट आर ओड टू प्रेफरन्स शेअर होल्डर. थोडक्यात काय, या प्रेफरन्स शेअर होल्डरना त्यांचा पाठीमागला जो डिव्हिडंड राहिलेला आहे तो द्यावा लागतो. म्हणजे थोडक्यात काय, डिव्हिडंड साठत जातो. एखाद्या वर्षी जर डिव्हिडंड पेड केलेला नसेल तर अशा वेळेला तो नेक्स्ट इयरमध्ये डिव्हिडंड पे करावा लागत असतो. नॉन क्युम्युलेटिव्ह अगदी त्याच्या रिव्हर्स आहे. अ टाइप ऑफ प्रेफर्ड स्टॉक दॅट डज नॉट पे द होल्डर एनी अनपेड ऑर ओमिटेड डिव्हिडंड. म्हणजे जो अनपेड किंवा ओमिटेड जो डिव्हिडंड दिला गेला नाही फिनान्शियल क्रायसिसमुळे, फिनान्शियल प्रॉब्लेममुळे, अशा वेळेला तो डिव्हिडंड काय होत असतो, पुढे भविष्यामध्ये पेड केला जात नाही. इफ द कॉर्पोरेशन चुजेस टू नॉट पे डिव्हिडंड इन अ गिवन इयर, द इन्व्हेस्टर डज नॉट हॅव द राईट टू क्लेम एनी ऑफ दोज फॉरगॉन डिव्हिडंड इन द फ्युचर. म्हणजे या प्रेफरन्स शेअर होल्डरना पुढे भविष्यामध्ये त्यांचा जो अनपेड डिव्हिडंड आहे तो मागण्याचा अधिकार नसतो. ओके. पार्टिसिपेटिंग, सहभागी. अ टाइप ऑफ preferred stock that gives the holder the right to receive dividends equal to the normally specified rate that preferred dividend receive, as well as an additional dividend based on some predetermined condition. So participating preferred stock काय, जनरल प्रेफर्ड स्टॉक जे आहेत म्हणजे प्रेफरन्स शेअर होल्डरला काय आहे की एक राईट असतो, रिसिव्ह डिव्हिडंड इक्वल टू द नॉर्मली स्पेसिफाईड रेट. जो नॉर्मली स्पेसिफाईड रेट आहे त्या रेटनुसार त्यांना रेग्युलर डिव्हिडंड मिळेल. ओके. ॲज वेल ॲज अन ॲडिशनल डिव्हिडंड बेस्ड ऑन सम प्रीडिटरमाइंड कंडिशन. आणि अजून ॲडिशनल अधिकचा जो लाभांश आहे तो सुद्धा एका वर्षाच्या कंडिशननुसार त्यांना काय केला जात असतो, दिला जात असतो. म्हणजे रेग्युलर फिक्स्ड रेटनं डिव्हिडंड मिळेल, ॲज वेल ॲज ज्या पॉलिसीज कंपनीच्या असतील त्यानुसार ॲडिशनल डिव्हिडंड सुद्धा या पार्टिसिपेटिंग प्रेफरन्स शेअर्सना मिळत असतो. तर ॲडिशनल डिव्हिडंड पेड टू द प्रेफरन्स शेअर होल्डर इज कॉमनली स्ट्रक्चर्ड टू बी पेड ओनली इफ अमाऊंट ऑफ डिव्हिडंड दॅट कॉमन शेअर होल्डर्स रिसिव्ड एक्सीड अ स्पेसिफाईड पर शेअर अमाऊंट. आता हा ॲडिशनल डिव्हिडंड कधी दिला जात असतो, जे कॉमन स्टॉक होल्डर आहेत त्यांचा डिव्हिडंड पेड केल्यानंतर एक स्पेसिफिक रेटनं किंवा मार्केटमध्ये त्या शेअरची किंमत एक स्थिर राहील, त्यांची जी काय एक आपण वेल्थ म्हणतो या कॉमन स्टॉक होल्डरची ती मेंटेन राहील, अशा स्वरूपात डिव्हिडंड देऊन झाल्यानंतर आफ्टर पेमेंट ऑफ डिव्हिडंड टू कॉमन स्टॉक होल्डर जी अमाऊंट राहत असते त्यातून या प्रेफरन्स शेअर होल्डरला पण डिव्हिडंड दिला जाऊ शकतो. ओके. फर्दर मोर इन द इव्हेंट ऑफ लिक्विडेशन, आता लिक्विडेशनच्या वेळेला पार्टिसिपेटिंग प्रेफरन्स शेअर होल्डर कॅन ऑल्सो हॅव द राईट टू रिसिव्ह द स्टॉक परचेसिंग प्राइस बॅक ॲज वेल ॲज प्रो रेटा शेअर्स ऑफ रिमेनिंग प्रोसीड्स दॅट कॉमन स्टॉक होल्डर रिसिव्ह. म्हणजे लिक्विडेशनच्या वेळेला या पार्टिसिपेटिव्ह शेअर होल्डरला काय आहे, हॅव टू राईट रिसिव्ह बॅक द स्टॉक परचेसिंग प्राइस बॅक. म्हणजे त्यांची जी काय अमाऊंट आहे प्रेफरन्स शेअरची ती त्यांना परत मिळण्याचा अधिकार असतो, ॲज वेल ॲज अ प्रो रेटा शेअर ऑफ एनी रिमेनिंग प्रोसीड दॅट कॉमन स्टॉक होल्डर रिसिव्ह. आणि कॉमन स्टॉक होल्डरला राहिलेले ॲसेट मिळत असतात, म्हणजे राहिलेल्या ॲसेटवर कोणाचा हक्क असतो, कॉमन स्टॉक होल्डरचा असतो, परंतु त्यातील सुद्धा काही अमाऊंट ही प्रेफरन्स शेअर होल्डरला दिली जात असते. म्हणजे त्यांची फुल अमाऊंट मिळतेच, ॲज वेल ॲज राहिलेल्या अमाऊंटवर ज्या कॉमन स्टॉक होल्डरचा हक्क असतो त्यातील सुद्धा काही वाटा या पार्टिसिपेटिंग प्रेफरन्स शेअर होल्डरला ॲट द टाइम ऑफ लिक्विडेशन मिळू शकतो, मिळतो. कंपनीच्या पॉलिसीवर हे अवलंबून राहतं. ओके.
देन कन्व्हर्टेबल प्रेफर्ड स्टॉक, परिवर्तनीय. Preferred stock that include an option for the holder to convert the preferred stock into fixed number of common shares, usually any time after predetermined date. So simple आहे, एक ऑप्शन दिलेला असतो या प्रेफरन्स शेअर होल्डरला, कन्वर्ट द प्रेफर्ड स्टॉक इंटू फिक्स्ड नंबर ऑफ कॉमन शेअर्स. म्हणजे कॉमन म्हणजे इक्विटी शेअर्समध्ये ही प्रेफरन्स शेअर्स कन्वर्ट करण्याचा, परिवर्तनी वर्ग करण्याचा अधिकार असतो आफ्टर प्रीडिटरमाइंड डेट. एका वर्षाच्या तारखेनंतर, इश्यू केल्यानंतरची तारीख, 2, 3, 5 वर्षानंतरची ती तारीख असू शकते. त्यानंतर हे कन्व्हर्टेबल प्रेफरन्स शेअर्स कॉमन स्टॉक म्हणजेच इक्विटी शेअर्समध्ये कन्वर्ट होतात. मोस्ट कन्व्हर्टेबल प्रेफर्ड स्टॉक इज एक्सचेंज ॲट द रिक्वेस्ट ऑफ द शेअर होल्डर, बट समटाइम्स देर इज अ प्रोव्हिजन दॅट अलाउज द कंपनी टू फोर्स कन्व्हर्शन. म्हणजे जनरली कन्व्हर्टेबल प्रेफरन्स शेअर ज्यावेळेस इश्यू केले जात असतात ते काय केले जात असतात, जनरली एक्सचेंज केले जात असतात, म्हणजे परतच घेतले जात असतात. ज्यांनी हे इश्यू केले म्हणजे कंपनीमार्फत ते एका स्पेसिफिक डेट नंतर परत घेतले जात असतात. ओके, बट समटाइम्स देर इज अ प्रोव्हिजन दॅट अलाउज द कंपनी टू फोर्स कन्व्हर्शन. आणि त्यामध्ये एक प्रोव्हिजन असते, एकतर ते परत घेतले जातील किंवा प्रोव्हिजन काय असते की ते इक्विटी शेअर्समध्ये काय करायचे, कन्वर्ट करायचे, किंवा फोर्सफुली कंपनी हे कन्व्हर्टेबल प्रेफरन्स शेअर्स इक्विटी शेअर्समध्ये काय करू शकते, कन्वर्ट करू शकते. ओके, नेक्स्ट, द व्हॅल्यू ऑफ कन्व्हर्टेबल कॉमन स्टॉक इज अल्टिमेटली बेस्ड ऑन द परफॉर्मन्स ऑफ द कॉमन स्टॉक. सो जी व्हॅल्यू आहे कन्व्हर्टेबल कॉमन स्टॉकची, ही कन्व्हर्टेबल जो कॉमन स्टॉक आहे म्हणजे प्रेफर्ड स्टॉक आहे, त्याची जी व्हॅल्यू आहे ती जो नॉर्मल कॉमन स्टॉक आहे त्याच्या व्हॅल्यूवर इथं सर्वसाधारणपणे काय असतो, अवलंबून असतो. म्हणजे थोडक्यात काय आहेत, एक प्रकारचे हे इक्विटी शेअर्सच आहेत. एका स्पेसिफिक पिरियडसाठी ते प्रेफरन्स शेअर्स असतात आणि आफ्टर कम्प्लिशन ऑफ स्पेसिफिक पिरियड हे काय होत असतात, इक्विटी शेअर्स होत असतात. त्यामुळे त्याची व्हॅल्यू नेहमी कॉमन स्टॉक्सची काय असते, एक प्रकारे रिलेट असते. नेक्स्ट इन्स्ट्रुमेंट आहेत ते आहेत डेप्ट इन्स्ट्रुमेंट्स. सो आफ्टर a paper or electronic obligation that enables the issuing party to raise funds by promising to repay a lender in accordance with terms of a contract. So काय आहे, एक पेपर किंवा इलेक्ट्रॉनिक ऑब्लिगेशन आहे डेप्ट इन्स्ट्रुमेंट. म्हणजे एक प्रकारे कर्ज देयत असं म्हटलं तरी चालेल. दॅट अनेबल्स द इश्युइंग पार्टी टू रेज फंड्स. इश्युइंग पार्टीला त्याचा वापर कसा होत असतो, प्रॉमिसिंग टू रिपे अ लेंडर इन अकॉर्डन्स विथ टर्म्स ऑफ कॉन्ट्रॅक्ट. सो ज्यांच्याकडून हे पेमेंट घेतलेलं आहे, लेंडर ज्यांनी हे प्रोव्हाइड केलेलं आहे, प्रोव्हाइड करणारी व्यक्ती लेंडर आणि ऍक्सेप्ट करणारी व्यक्ती एक प्रकारे काय असते, बॉरोवर असते. म्हणजे ऍक्सेप्ट करणारी व्यक्ती काय करते, हे डेप्ट इन्स्ट्रुमेंट इश्यू करते. कुणाला, जो लेंडर आहे त्याला हे इश्यू करते. एका वर्षाचे त्यामध्ये काय असतात, कॉन्ट्रॅक्ट डीड असतो त्यामध्ये. ओके, टाइप ऑफ डेप्ट इन्स्ट्रुमेंट इन्क्लूड नोट, बॉन्ड, सर्टिफिकेट्स, मॉर्गेजेस, लिजेस और अदर ॲग्रीमेंट्स बिटवीन लेंडर अँड बॉरोवर. यामध्ये कोणते कोणते डेप्ट इन्स्ट्रुमेंट येतात, जनरली नोट्स असतात, प्रॉमिसरी नोट असं म्हटलं जातं त्याला, वचनचिठ्ठ्या, बॉन्ड्स असतात, सर्टिफिकेट्स असतात, मॉर्गेजेस असतात, गहाण खातं वगैरे वगैरे, ही काही डेप्ट इन्स्ट्रुमेंट आहेत. जनरली हे जे कॉन्ट्रॅक्ट आहे, टर्म्स ऑफ कॉन्ट्रॅक्ट ॲग्रीमेंट आहे, यामध्ये एक विशिष्ट अमाऊंट असते स्पेसिफिक पिरियड नंतर इंटरेस्टच्या स्वरूपात, आणि आफ्टर कम्प्लिशन ऑफ ड्युरेशन ऑफ दॅट पर्टिक्युलर डेप्ट इन्स्ट्रुमेंट प्रिन्सिपल काय केलं जात असतं, मूळ अमाऊंट पेड केली जात असते. डेप्ट इन्स्ट्रुमेंट्स आर अ वे फॉर मार्केट अँड पार्टिसिपंट टू इझिली ट्रान्सफर द ओनरशिप ऑफ डेप्ट ऑब्लिगेशन्स फ्रॉम वन पार्टी टू अनदर. सो एक डेप्ट इन्स्ट्रुमेंट काय असते, मार्केटेबल इन्स्ट्रुमेंट आहे. त्यामध्ये विपणन क्षमता असते, म्हणजे जो पार्टिसिपंट आहे तो काय करू शकतो, इझिली ट्रान्सफर, सहज ओनरशिप जी आहे ती तो एक दुसऱ्या व्यक्तीकडे ट्रान्सफर करू शकतो. अ डेप्ट इन्स्ट्रुमेंट इज युज्ड बाय गव्हर्नमेंट or organization to generate funds for longer durations. Generally, debt instrument गव्हर्नमेंट आणि काही व्यापारी संघटना लॉंग टर्म निधीसाठी म्हणून हे डेप्ट इन्स्ट्रुमेंट काय करू शकतात, इश्यू करू शकतात, यूज करू शकतात, करतात. ओके, द रिलेशनशिप बिटवीन पर्सन हू इन्व्हेस्ट इन डेप्ट इन्स्ट्रुमेंट इज ऑफ लेंडर अँड बॉरोवर. म्हणजे हे रिलेशन कसं असतं, जो डेप्ट इन्स्ट्रुमेंट इश्यू करतो, ओके, हू इन्व्हेस्ट इन, जो डेप्ट इन्स्ट्रुमेंट इश्यू करतो तो कोण असतो, बॉरोवर, आणि जो इन्व्हेस्ट करतो, ते ऍक्सेप्ट करतो डेप्ट इन्स्ट्रुमेंट, तो कोण असतो, एक प्रकारचा लेंडर असतो. म्हणजे सावकार आणि धनको ऋणको अशा पद्धतीचे एक रिलेशन असतं.
दिस गिव्स नो ओनरशिप राईट. सो हे जे इन्स्ट्रुमेंट आहेत त्यामध्ये ओनरशिप राईट नसतो. म्हणजे ज्यांनी हे इन्स्ट्रुमेंट धारण केलेले आहेत कंपनीचे ते व्यवसाय संस्थेचे मालक नसतात, मालकी हक्क त्यांना नसतो. अ पर्सन रिसिव्ह फिक्स रेट ऑफ इंटरेस्ट ऑन डेप्ट इन्स्ट्रुमेंट. फक्त त्यांना एका विशिष्ट दरानं व्याज मात्र मिळत असतं. अ डेप्ट इन्स्ट्रुमेंट इज युज्ड बाय आयदर कंपनीज ऑर गव्हर्नमेंट्स टू जनरेट फंड्स फॉर कॅपिटल इंटेन्सिव्ह प्रोजेक्ट. सहसा जे कॅपिटल इंटेन्सिव्ह प्रोजेक्ट असतात एका वर्षाच्या कालावधीसाठी ते प्रोजेक्ट असतात, ते पूर्ण करायचे असतात. त्यामध्ये भांडवल गुंतवणूक मोठ्या प्रमाणावर करावं लागते. अशा वेळेला गव्हर्नमेंट किंवा कंपनी हे डेप्ट इन्स्ट्रुमेंट तात्पुरत्या स्वरूपात इश्यू करू करतं. इट कॅन ऑब्टेन आयदर थ्रू द प्रायमरी और सेकंडरी मार्केट. म्हणजे कॅपिटल मार्केटमधल्या प्रायमरी सेगमेंटमध्ये किंवा सेकंडरी सेगमेंटमध्ये इश्यू केले जातात. हे काय टाइप्स आहेत डेप्ट इन्स्ट्रुमेंटचे. डिबेंचर्स आहेत, बॉन्ड्स आहेत, गव्हर्नमेंट बॉन्ड आहेत, कॉर्पोरेट बॉन्ड आहे, कन्व्हर्टिबल बॉन्ड आहेत, लोन आहे आणि मॉर्गेज आहेत. हे पॉप्युलर डेप्ट इन्स्ट्रुमेंट्स आहेत. जनरली डिबेंचर बॉन्ड, गव्हर्नमेंट बॉन्ड, कॉर्पोरेट बॉन्ड सगळेच तसं पाहायला गेलं तर कॉर्पोरेट आहेत, परंतु पहिले 2 ते 3 जास्त करून मार्केटमध्ये काय होतात तिथं यूज होत असतात. ओके. So debt instruments or debt financing allows you to pay for new building, equipment, other assets used to grow your business for you earn the necessary funds. म्हणजे व्यवसाय संस्थेला मालमत्ता तात्पुरत्या म्हणजे खरेदी करायची असेल इमिजिएटली वगैरे, बिल्डिंग बांधायची असेल, एखादा प्रोजेक्ट पाठीमागल्या स्लाइडमध्ये सांगितलं लॉन्च करायचं असेल तर हे डेप्ट इन्स्ट्रुमेंट्स काय केले जातात, यूज केले जात असतात. ओके. Debt financing is that you have repaid the loans plus interest. Failure to pay so expose your property and assets to repossession by the bank. So debt instrument मध्ये रिस्क काय असते की व्याज द्यायचं असतं, प्रिन्सिपल द्यायचं असतं. इफ एनी बिझनेस अनेबल टू रिपे इंटरेस्ट ॲज वेल एज प्रिन्सिपल, तर ही सिच्युएशन मात्र काय असते व्यवसाय संस्थेला एक्सपोज करते. एक प्रकारे व्यवसाय संस्था काय होऊ शकते, नष्ट होऊ शकते. त्यांची जी प्रॉपर्टी आहे ती जप्त केली जाऊ शकते बँकांच्या द्वारे किंवा ज्यांनी हे डेप्ट इन्स्ट्रुमेंट ऍक्सेप्ट केले त्यांच्याद्वारे ते केली जाऊ शकते. ओके. सो हायब्रिड इन्स्ट्रुमेंट्स. हायब्रिड अ सिंगल फिनान्शियल सिक्युरिटी विच कंबाईन्स 2 or more डिफरंट फिनान्शियल इन्स्ट्रुमेंट. आता हे हायब्रिड म्हणजे काय की एक सिंगल इन्स्ट्रुमेंट्स असतं की ज्यामध्ये 2 or more डिफरंट फिनान्शियल इन्स्ट्रुमेंट्स काय केले जातात, यूज केले जातात. म्हणजे एकापेक्षा जास्त इन्स्ट्रुमेंट्सचं कॉम्बिनेशन, एकत्रीकरण, त्याला काय म्हटलं जातं, हायब्रिड इन्स्ट्रुमेंट असं म्हटलं जातं. ओके. द मोस्ट कॉमन टाइप ऑफ हायब्रिड सिक्युरिटी इज, कोणते हायब्रिड इन्स्ट्रुमेंट्स असतात, कन्व्हर्टिबल बॉन्ड विच हॅव फीचर ऑफ अन ऑर्डिनरी बॉन्ड बट हेविली इन्फ्लुएन्स्ड बाय प्राइस मुवमेंट ऑफ स्टॉक इन टू विच इट इज कन्व्हर्टिबल. म्हणजे हायब्रिड बॉन्डचा अर्थ काय की ॲट द टाइम ऑफ इश्यू हे काय असतात, बॉन्ड असतात, बंधपत्रे असं मराठीमध्ये त्याला म्हटलं जातं. एक प्रकारचे कर्ज रोखे असतात. जनरली बॉन्ड हे गव्हर्नमेंट सेक्टर थ्रू इश्यू केले जात असतात आणि डिबेंचर्स ज्या प्रायव्हेट कॉर्पोरेशन्स आहेत त्यांची जी काय कर्जाची क्षमता आहे, कर्ज उपलब्ध करून घ्यायचं असेल त्यांच्यासाठी डिबेंचर्स इश्यू केले जात असतात. ओके. सो कन्व्हर्टेबल बॉन्ड म्हणजे काय, एका वर्षाच्या पिरियडनंतर हे बॉन्डचं रूपांतर कशामध्ये होत असतं, स्टॉकमध्ये होत असतं. त्याला इथं कन्व्हर्टेबल बॉन्ड असं म्हटलं जातं. हा एक हायब्रिड इन्स्ट्रुमेंटचा काय आहे, प्रकार आहे. नॉर्मली द ओनर ऑफ कन्व्हर्टेबल बॉन्ड हॅव राईट टू कन्व्हर्टेबल बॉन्ड टू शेअर्स. शेअर्समध्ये ते कन्व्हर्ट करण्याचा त्या बॉन्ड होल्डरला अधिकार दिलेला असतो. ओके. इश्युइंग कन्व्हर्टेबल बॉन्ड इज वन वे फॉर अ कंपनी टू मिनिमाइज निगेटिव्ह इन्व्हेस्टर इंटरप्रिटेशन ऑफ इट्स कॉर्पोरेट ऍक्शन. सो कन्व्हर्टेबल बॉन्ड काय इश्यू केले जातात, फॉर कंपनी टू मिनिमाइज निगेटिव्ह इन्व्हेस्टर इंटरप्रिटेशन ऑफ इट्स कॉर्पोरेट ऍक्शन. म्हणजे व्यवसाय संस्था ज्या निर्णय घेत असते, पॉलिसीज ठरवले जात असतात, हे जे बॉन्ड होल्डर्स आहेत त्यांना त्यामध्ये पार्टिसिपेट केलं जात नाही. त्यामुळं कॉर्पोरेट कृतीचा, ऍक्शनचा, निर्णयाचा जो निगेटिव्ह इम्पॅक्ट आहे जर होणार असेल तर तो कॉमन स्टॉक होल्डरला लगेच जाणवत असतो. कॉमन स्टॉक होल्डर त्यामध्ये निर्णय प्रक्रियेमध्ये इन्व्हॉल्व्ह असतो. त्यामुळं हे जर अगोदर तुम्ही बॉन्ड इश्यू केलेले असतील तर अशा इनिशियल पिरियडमध्ये त्यांना त्यामध्ये पार्टिसिपेट केलं जात नाही आणि जो निगेटिव्ह इम्पॅक्ट होणार असतो त्वरित निर्णय घेतलेल्याचा तो या बॉन्ड होल्डरमुळे होत नाही. म्हणजे काही कालावधीनंतर हे इक्विटी शेअर होल्डर होत असतात, तोपर्यंत मात्र यांचा कोणताही इंटरफिअर नसतो. ओके.
Thus, it tends to offer a lower rate of return in exchange for the value of option trade in bond stock. Furthermore, another popular type of hybrid security. So, अजून कोणते आहे? कन्व्हर्टेबल प्रेफरन्स शेअर्स. म्हणजे आपण जे कन्व्हर्टेबल प्रेफरन्स शेअर्स बघितले ते एक प्रकारे काय हायब्रिड इन्स्ट्रुमेंट आहे की प्रेफरन्स शेअर आफ्टर स्पेसिफिक पिरियड ऑफ टाइम ते इक्विटी शेअर्समध्ये काय होतात? कन्वर्ट होतात. हे एक हायब्रिड इन्स्ट्रुमेंट आहे. ओके. त्यानंतर मग काय आहे तिथं? इन्शुरन्स पॉलिसीज किंवा इन्शुरन्स इन्स्ट्रुमेंट्स असतात. सो दीज आर द इन्स्ट्रुमेंट्स विच इज युज्ड इन कॅपिटल मार्केट. जनरली पॉप्युलर इन्स्ट्रुमेंट्स कोणते आहेत ते यामध्ये समजून घ्या. एक इक्विटी शेअर्स, नेक्स्ट प्रेफरन्स शेअर्स. इथे इक्विटी शेअरला कॉमन स्टॉक हा शब्द वापरला जातो, प्रेफरन्स शेअरला प्रेफर्ड स्टॉक हा शब्द वापरला जातो. देन डेप्ट इन्स्ट्रुमेंट. डेप्ट इन्स्ट्रुमेंटमध्ये पॉप्युलर दोन, एक डिबेंचर्स विच इज युज्ड बाय प्रायव्हेट सेक्टर कॉर्पोरेशन्स अँड बॉन्ड्स. जनरली बॉन्ड इज युज्ड बाय गव्हर्नमेंट कॉर्पोरेशन्स ऑर गव्हर्नमेंट. ज्या शासकीय यंत्रणा आहेत त्यांच्याद्वारे त्यांची जी निधीची गरज आहे त्याच्यासाठी तर बंधपत्रे म्हणजे बॉन्ड्स इथे काय केले जात असतात? इश्यू केले जात असतात. आणि या सगळ्याचं कॉम्बिनेशन काय असतात? इथं हायब्रिड इन्स्ट्रुमेंट्स असतात. ओके.